अशीच 25 वर्षानंतर जर आमची परिस्थिती आली की मोदी, खन्ना, सिंग, चोप्रा, मिश्रा हे सगळे गावांचे मालक असतील आणि आम्ही गावठाणात असू आणि आमचं तेच चालू असेल की पालखी तुझ्याकडे पहिली आणायची, माझ्याकडे पहिली आणायची, शिमग्याचा मान कोणाचा, ग्रामस्थ मंडळ हुशार आहे की मुंबईकर मंडळ हुशार आहे, ह्या सगळ्या आपल्या भांडणांमध्ये हळूहळू आपण म्हणजे मला ती नेहमी तुम्ही पण सगळ्यांनी फिल्म बघितली असेल की 2 हरणं मस्तवाल भांडत असतात आणि ती इतकी मनापासून भांडत असतात की बाजूला वाघ येऊन उभा राहतो तरी ती भांडत असतात आणि मग तो वाघ काय करणार आहे ते करणार आहे. अशी आमची कोकणातली भांडणं चालू आहे. तुझा पक्ष मोठा की माझा पक्ष मोठा, तुझी वाडी मोठी की माझी वाडी मोठी, तुझी भावकी मोठी की माझी भावकी मोठी, हा सगळ्या मान सन्मान आणि इगो ह्या सगळ्यामध्ये हळूहळू आपण आपलं कोकण हे कशा पद्धतीची परिस्थिती म्हणजे मला आजपासून मला माहित नाही की मी जी चळवळ चालवतोय यातना परिस्थिती बदलणार आहे की नाही, पण जेव्हा कधी इतिहास लिहिला जाईल तेव्हा ती जी रामायणातली खार आहे ती माती टाकत असते ते पूल बनण्यासाठी. तिला विचारते बघ तू ती खार माती टाकून हा पूल बनणार आहे काय श्रीलंकेचा, तर तेव्हा ती खार सांगते की जेव्हा कधी लिहिलं जाईल तेव्हा माझं नाव माती टाकणाऱ्यांमध्ये असेल, चर्चा करणाऱ्यांमध्ये नसेल. त्यामुळे ही माती टाकण्याचं काम मी करतोय. मला माहित नाही की ते किती यशस्वी होतं.